Hello students, I am Sumedh sir. We have already learned nouns and pronouns. यापूर्वी आपण नामे आणि सर्वनामे शिकलो आहोत. Today we are going to learn adjectives. आज आपण विशेषणे शिकणार आहोत. Adjectives means विशेषणे. Read these sentences carefully. ही वाक्ये लक्षपूर्वक वाचा. नंबर 1, यश इज अ बॉय. यश मुलगा आहे. नंबर 2, यश इज अ गुड बॉय. यश चांगला मुलगा आहे. यश and boy are nouns in both these sentences. या दोन्ही वाक्यात यश आणि मुलगा ही नामे आहेत. It has said in the first sentence that Yash is a boy. पहिल्या वाक्यात सांगितले आहे की यश मुलगा आहे. It is said in the second sentence that how is the boy Yash. दुसऱ्या वाक्यात यश कसा मुलगा आहे हे सांगितले आहे. नंबर 1, रोशनी इज अ गर्ल. रोशनी मुलगी आहे. नंबर 2, रोशनी इज अ क्लेवर गर्ल. रोशनी हुशार मुलगी आहे. या दोन्ही वाक्यात रोशनी आणि मुलगी ही नामे मीन्स नाउन्स आहेत. रोशनी and girl are nouns in both these sentences. It has said in the first sentence that Roshni is a girl. पहिल्या वाक्यात रोशनी ही मुलगी आहे हे सांगितले आहे. It is said in the second sentence that how is the girl Roshni. दुसऱ्या वाक्यात रोशनी ही कशी मुलगी आहे हे सांगितले आहे. It means special or additional information is given about Roshni, about the girl. म्हणजेच रोशनीबद्दल म्हणजेच मुलीबद्दल विशेष म्हणजेच जास्तीची माहिती सांगितली आहे. An adjective is a word that gives special information about a noun or pronoun. नाम किंवा सर्वनामांबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. काइंड्स ऑफ ॲडजेक्टिव्ज विशेषणाचे प्रकार. नंबर 1, डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ज वर्णनात्मक विशेषणे. These adjectives show the kind of quality of a person or thing. वर्णनात्मक विशेषणे ही एखाद्या व्यक्तीचे किंवा वस्तूचे गुण दाखवितात. Descriptive adjective means a word that describes quality of a noun or pronoun. वर्णनात्मक विशेषण म्हणजे नाम किंवा सर्वनामाच्या गुणाचे वर्णन करणारा शब्द. एक्झाम्पल्स. ही इज अ काइंड मॅन. तो दयाळू माणूस आहे. दॅट इज अ बिग हाऊस. ते एक मोठे घर आहे. वी हॅव रेड ॲपल्स. आमच्याकडे लाल सफरचंद आहेत. यानंतर आहेत नंबर 2, पॉझेसिव्ह ॲडजेक्टिव्ज अधिकारवाचक विशेषण. A possessive adjective is an adjective that is used to show ownership
इट कम्स बिफोर अ नाउन इन द सेंटेन्स. अधिकारवाचक विशेषण हे असे विशेषण आहे की जे मालकी दाखविते. हे वाक्यात नामाच्या आधी येते. दे आर ॲज फॉलोज. ते पुढील प्रमाणे आहेत. माय मीन्स माझे, आवर मीन्स आमचे, युअर मीन्स तुझे किंवा तुमचे, हिज मीन्स त्याचे, हर मीन्स तिचे, इट्स मीन्स त्याचे, देअर मीन्स त्यांचे. फॉर एक्झाम्पल्स, माय बुक माझे पुस्तक, हर पेन तिचा पेन, अवर कंट्री आमचा देश. यानंतर आहेत नंबर 3 डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ज दर्शक विशेषणे. लाईक डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स, दे पॉइंट आउट पर्सन ऑर द थिंग्स. दर्शक सर्वनामांप्रमाणेच ते व्यक्ती किंवा वस्तू दर्शवतात. डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ज आर ॲज फॉलोज. दर्शक विशेषणे पुढील प्रमाणे आहेत. धिस मीन्स हा किंवा ही, दॅट मीन्स तो किंवा ती, दीज मीन्स हे किंवा ह्या, दोज मीन्स ते किंवा त्या. एक्झाम्पल्स, धिस इज अ बुक हे पुस्तक आहे. दॅट इज अ बॉय तो मुलगा आहे. दीज आर बुक्स ही पुस्तके आहेत. दोज आर गर्ल्स त्या मुली आहेत. यानंतर आहेत नंबर 4 इंटरोगेटिव्ह ॲडजेक्टिव्ज प्रश्नार्थक विशेषणे. इंटरोगेटिव्ह ॲडजेक्टिव्ज आर ॲज फॉलोज. प्रश्नार्थक विशेषणे पुढील प्रमाणे आहेत. विच मीन्स कोणता, कोणती, कोणते. व्हॉट मीन्स जो, जी, जे. हुज मीन्स कुणाचा, कुणाची, कुणाचे. एक्झाम्पल्स, विच पेन इज युअर्स कोणता पेन तुझा आहे. हुज अम्ब्रेला इज धिस ही छत्री कुणाची आहे. यानंतर आहेत नंबर 5 ॲडजेक्टिव्ज ऑफ क्वांटिटी संख्यावाचक विशेषणे. These adjectives include all of numbers, for example 1, 2, 3rd, 4th, etc. and all, both, some, many, much, few, each, every, either, neither, enough, etc. या विशेषणांमध्ये सर्व संख्यांचा समावेश होतो. तसेच पुढील शब्दांचा सुद्धा समावेश होतो. ऑल मीन्स सर्व, बोथ मीन्स दोघं, सम मीन्स काही, मेनी मीन्स अनेक, मच मीन्स खूप, फ्यू मीन्स थोडेसे, इच मीन्स प्रत्येक, एव्हरी मीन्स प्रत्येक. आयदर मीन्स दोघांपैकी एक, नायदर मीन्स दोघांपैकी एकही नाही, इनफ मीन्स पुरेसे. एक्झाम्पल्स, 4 हाऊसेस 4 घरे, बोथ ब्रदर्स दोघं भाऊ, ऑल फ्लावर्स सर्व फुले, मेनी मेन अनेक माणसे, एव्हरी गर्ल प्रत्येक मुलगी, इनफ मनी पुरेसे पैसे. आय होप यू अंडरस्टँड धिस. या व्हिडिओसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.